नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्व? तुम्ही सर्व बघत आहात इन्फॉर्मेटिव्ह सर्च यूट्यूब चॅनल आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. नोकरीची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामुळे तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल, सरकारी नोकरी करू इच्छित असाल, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सविस्तरपणे माहिती दिलेली आहे कोणत्या पदांसाठी ही भरती असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचे आहेत, वेतन किती मिळणार आहे, परीक्षा होणार आहे का मुलाखत होणार आहे, कशा पद्धतीने इथे निवड केली जाणार आहे, अशा तुम्हाला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतील. म्हणजे दिलेल्या पदांसाठी इथे अप्लाय करायचं की नाही ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही जर ह्या दिलेल्या पदांसाठी इथे पात्र नसाल किंवा इच्छुक नसाल, तर आपल्या चॅनलवरती नोकरीविषयक माहितीचे बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ दररोज बघण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती आज पहिल्यांदाच आला असाल, तर आठवणीने आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असेच नोकरीविषयक माहितीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला इथे दररोज बघायला मिळतील. आणि त्यासाठी न चुकता नोटिफिकेशनचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा. तर चला आपण आता अजिबात वेळ वाया न घालवता आजची जी नोकरीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यासंबंधी इथे सविस्तर माहिती बघूया. मित्रांनो, आजची नोकरीची जाहिरात प्रसिद्ध इथे आहे महानगरपालिकेअंतर्गत. तुम्हाला सुवर्ण संधी आहे. इथे ऑफिशियल पेज सगळ्यांना दिसत आहे स्क्रीनवरती. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका यांच्या अंतर्गत इथे ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. संपूर्ण भरती संबंधीची माहिती त्याद्वारे दिलेली आहे, तर ती तुम्ही चेक करू शकता. तर आपण आता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती सविस्तरपणे इथे बघूया. तरी बघा मित्रांनो, इथे भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका यांच्या अंतर्गत इथे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत इथे वैद्यकीय अधिकारी या पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नॅशनल हेल्थ मिशन यांच्या अंतर्गत ही नोकरीची सुवर्णसंधी आहे. सरकारी नोकरी अंतर्गत इथे काम करण्याचा तुम्हाला अनुभव मिळणार आहे. सुरुवातीला इथे एकूण हे 11 पदांकरता इथे अर्ज मागवण्यात येणार आहेत. सो राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका यांच्यासाठी इथे कंत्राटी पद्धतीने इथे ही भरती आहे. पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी आणि अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी यासाठी. सो काय यासाठी शैक्षणिक अर्हता आणि एलिजिबिलिटी लागणार आहे ते आपण बघूया. सो पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी फुल टाईम मेडिकल ऑफिसर जर या पोस्टसाठी तुम्हाला इथे अप्लाय करायचं असेल, तर यासाठी तुमचं इथे MBBS झालेलं हवं आहे. त्याचबरोबर क्लिनिकल एक्सपिरियन्स इन अ गव्हर्नमेंट अँड ऑर अ प्रायव्हेट सेक्टर अँड रजिस्ट्रेशन विथ मेडिकल काउन्सिलचं इथे कंपल्सरी हवं आहे. त्याच्यासाठी वयोमर्यादा इथे 45 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. NHM अंतर्गत जर काम केल्याचा इथे अनुभव असेल, तर तुम्हाला इथे 5 वर्ष वयोमर्यादा इथे शिथिल करण्यात येणार आहे. टोटल 3 पदं आहेत यासाठी, आणि यासाठी 60,000 रुपये तुम्हाला इथे दरमहा वेतन इथे दिलं जाणार आहे. पुढच्या इथे पोस्ट आहे अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी पार्ट टाईम मेडिकल ऑफिसरच्या ह्या पोस्ट आहे, ज्याच्यासाठी इथे 8 टोटल पोस्ट आहे. MBBS तुमचं हवं आहे, यासाठी सुद्धा इथे क्लिनिकल एक्सपिरियन्स तुम्हाला हवा आहे गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये. आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, तुमचं जे मेडिकल काउन्सिल आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन इथे कंपल्सरी हवं आहे. 45 वयोमर्यादा आहे, आणि NHM अंतर्गत जर इथे काम केलं असेल, तर तुम्हाला इथे 5 वर्ष वयोमर्यादामध्ये इथे शिथिलता मिळू शकते. 30,000 रुपये यासाठी इथे वेतन तुम्हाला दिलं जाणार आहे. सो यासाठी तुम्हाला अर्ज इथे करायचे आहेत. सो अर्ज स्वीकारण्याचं ठिकाण इथे आहे नवीन प्रशासकीय इमारत 6वा मजला वैद्यकीय आरोग्य विभाग भिवंडी तालुका भिवंडी जिल्हा ठाणे. अर्ज स्वीकारण्याची इथे तारीख आहे 27 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत तुमचे हे अर्ज स्वीकारले जातील. वेळ आहे 10:30 ते 5:00 PM. सो भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या इथे हे संकेतस्थळ दिलेलं आहे. संपूर्ण जाहिरातीच्या अटी शर्तीसह इथे प्रसिद्ध केलेली आहे. सो ह्या अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी इथे विहित नमुन्यातील वैयक्तिक माहिती आणि आवश्यक सर्व प्रमाणपत्राच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह नमूद केलेल्या तारखेपर्यंत इथे अर्ज द्यायचे आहे. अर्ज सादर करण्यापूर्वी महापालिकेच्या संकेतस्थळावरील सूचना इथे नीट वाचून घ्यायच्या आहेत. सो ही पूर्ण PDF आहे, ती ऑफिशियल वेबसाईटवरती आहे. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा अपलोड केलेली आहे, तिथे सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती मिळू शकते. सो कॅटेगरी वाईज इथे कोणकोणत्या पदांसाठी इथे कोणकोणत्या कॅटेगरी अंतर्गत प्रवर्गांतर्गत जागा आहे ती दिलेल्या आहेत. सो त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता की तुम्ही कोणत्या प्रवर्गामध्ये येता.
सो बाकी सगळ्या अटी शर्ती इथे आहेत. सो नक्कीच त्या अटी शर्ती नीट वाचा आणि त्यानंतर अप्लाय करा. निवड झालेले जे उमेदवार असतील यांची प्रतीक्षा यादीमधील उमेदवार यांची यादी पुढील 8 दिवसाच्या आत इथे वेबसाईट जी आहे शहर महानगरपालिका किंवा आरोग्य विभाग इथे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सो ह्यासाठी तुमची इथे मुलाखत होऊ शकते. परीक्षा नाही आहे, परीक्षेशिवाय तुम्हाला इथे ही नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. सो तुम्हाला इथे अर्जाचा नमुना आहे तो सुद्धा बघूया आपण. सो पूर्ण इथे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. काय काय डॉक्युमेंट लागणार आहे ते सुद्धा इथे दिलेले आहे. तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागणार आहेत, एज्युकेशन डॉक्युमेंट्स तुमचे जे असतील ते लागणार आहेत पूर्ण. संपूर्ण ह्या अटी शर्ती इथे दिलेल्या आहेत. पूर्ण ह्या PDFमध्ये संपूर्ण माहिती आहे, ती नीट वाचा आणि त्यानंतरच इथे अप्लाय करा. सो इथे अर्जासोबत तुमची शैक्षणिक अर्हता, तुमचे पूर्ण एज्युकेशन डॉक्युमेंट जे आहेत ते, तुमचं वय, अनुभव, अधिवास दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, जातीचा दाखला उपलब्ध असल्यास जात वैधता प्रमाणपत्र, इतरांसाठी उन्नत व प्रगत गटात मोडत नसलेले याबाबत नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट इथे साक्षांकित प्रति अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. सो अर्जसुद्धा नीट भरायचा आहे, अपूर्ण अर्ज इथे स्वीकारला जाणार नाही. सो कशाप्रकारे इथे निवड प्रक्रिया दिली ती सुद्धा संपूर्ण माहिती आहे. सो ही पूर्ण PDF आहे. हा इथे तुम्हाला अर्जाचा नमुना दिलेला आहे, हा पूर्ण अर्ज तुम्हाला भरायचा आहे. कोणत्या पदांसाठी तुम्ही अर्ज करणार आहात ते इथे सांकेतिक क्रमांक 1 का 2, तुमचं संपूर्ण नाव, वडिलांचं नाव, पत्रव्यवहाराचा तुमचा काय पत्ता आहे तो, पिनकोड सहित लिहायचा आहे, दूरध्वनी क्रमांक, जन्मतारीख काय आहे ती, मुलाखतीच्या दिनांकाला तुमचं इथे वय काय असणार आहे ते लिहायचं आहे, कोणत्या प्रवर्गामध्ये तुम्ही मोडता ते, शैक्षणिक अर्हता काय आहे तुमची, कोणती परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, विद्यापीठाचं नाव, किती मार्क्स मिळालेले आहे टक्केवारी ते संपूर्ण लिहायचं आहे, अनुभव तुम्हाला काय आहे तो लिहायचा आहे, कोणत्या पदांसाठी इथे भरला आहे, तुम्ही कशामध्ये इथे येता ते सुद्धा इथे लिहायचं आहे, आरक्षणासंबंधी ही माहिती लिहायची आहे. आणि ही इथे खाली डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या सत्यप्रती जोडल्या आहे ते लिहायचं आहे. इथे आधार कार्ड आहे, शाळा सोडल्याचा दाखला, तुमचे 10वी 12वी पदवी, पदव्युत्तर पदवी यांचे सगळे प्रमाणपत्र, अनुभवाचा दाखला, जात प्रमाणपत्र किंवा जात पडताळणी प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, इथे क्रिमिलियर नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट आणि पासपोर्ट साईज फोटो लागणार आहेत 2. सो ही संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. सो ही संपूर्ण माहिती इथे PDFमध्ये दिलेली आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा सगळी माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा तुम्हाला काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. कारण की इथे सरकारी नोकरीची ही सुवर्णसंधी आहे, महानगरपालिकेअंतर्गत इथे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत नोकरीची सुवर्णसंधी तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. सो पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय मित्रांनो.